विधिमंडळ अधिवेशनामध्ये विरोधकांच्या अभिनव आंदोलनाचा सिलसिला सुरूच आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळावं राष्ट्रवादीचे आमदार चक्क धनगरांच्या वेशात आलेले आहेत. ही दृश्य आपण बघू शकतो. मागचा आठवडा गाजला तो म्हणजे अर्थातच कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळावी आणि यासाठी अजब प्रकार आपण बघतोय की विरोधकांनी केलेले होते. विधिमंडळ अधिवेशनाच्या मध्ये अभिनव आंदोलनाचा हा सिलसिला आजही सुरूच आहे. पूर्ण झाली तरी या सरकारने आश्वासन पूर्ण केलं नाही म्हणून निषेध म्हणून आज महाराष्ट्राच्या विधानसभेमधून आम्ही बॉयकॉट केला, वॉकआउट केला आणि आम्ही सभागृह सोडून बाहेर आलेलो. आज विधानसभेमध्ये आज धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप पक्षाच्या वतीने सरकारनं आमच्याकडून जी अपेक्षा होती महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांना की कर्जमाफी मिळाली पाहिजे, सरकार कर्जमाफीची घोषणा करील, परंतु घोषणा करण्यापेक्षा भविष्यात आम्ही काय करणार आहोत याच्यामध्येच मला वाटतं बराच वेळ मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये घालवला. आणि म्हणून आज राज्यातल्या शेतकऱ्यांना आश्वासित करण्यापेक्षा आज पुन्हा एकदा हा शेतकरी निराधार झालेला आहे. आम्हाला आता कोणी एकूणच्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी थेट जाऊयात. आपले प्रतिनिधी अमित जोशी आपल्या बरोबर आहेत. अमित, आपण बघतोय अधिवेशन सुरू झालं पावसाळी आणि गेला आठवडाभर कर्जमाफीचा मुद्दा होता, त्यासाठी चित्रविचित्र आंदोलन करण्यात आली. आज मात्र धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आमदार चक्क धनगराच्या वेशेत आलेले आहेत. काय वाटतं, आजचा दिवस धनगर आरक्षणावरून गाजणार का आणि अजून कुठले मुद्दे अर्थातच अधिवेशनात येणं अपेक्षित आहेत? मृदुला, निमित्त हे झालंय की बरोबर एक वर्षापूर्वी बारामतीमध्ये धनगर समाजातर्फे जोरदार आंदोलन झालेलं आपल्याला आठवत असेल. महादेव जानकर त्या ठिकाणी होते, तेव्हा देवेंद्र फडणवीस हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. तेव्हा त्यांनी आजच्याच दिवशी गेल्या वर्षी बारामतीमध्ये जाऊन धनगर समाजातील नेत्यांसमोर किंवा समाजासमोर भाषण करताना सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो होतं, एका महिन्यात आरक्षण देऊ अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. आता एक वर्ष झाले सरकार सत्तेमध्ये येऊन, 7 ते 8 महिने झालेले आहेत, असं येऊन सुद्धा सरकारनं अजून धनगर समाजाला आरक्षण आणि मुख्य म्हणजे त्यापासून मिळणारे फायदे या संदर्भात कुठलाही निर्णय घेतला नाहीये किंवा या संदर्भात केंद्र सरकारला शिफारस केली नाहीये त्याची आठवण म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांनी केलं. खास करून आपण बघितलं अजित पवार असतील, जयंत पाटील असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्याचबरोबर काँग्रेसचे राधाकृष्ण विखे पाटील असतील, ते विरोधी पक्षनेते विधानसभेचे, ही सगळी मंडळी धनगर समाजासाठी जो वेश असतो, फेटा असतो, अंग खांद्यावर घोंगडी असते, त्या वेशेमध्ये येत त्या तो वेश करत आज या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. थोडक्यात धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून आजचा दिवस गाजणार हे स्पष्ट आहे. निश्चित, आम्ही धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. या संदर्भातले अधिकाधिक अपडेट्स घेण्यासाठी आपल्याकडे येऊ. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.